के टकराने से पहाड़ में श्राप नहीं हुआ करते, फिर भी हमें तुम्हारा ये अंदाज पसंद आया। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अलंकार जाधव. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत तो म्हणजे एक व्हॉट्सअप अपडेट्स व्हिडिओ आहे. तो तुम्ही डेमोमध्ये पाहिला असाल. तो आपण काइनमास्टरमध्ये कसा एडिट केला ते आपण आज शिकणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिला तुम्हाला काइनमास्टर ॲप ओपन करून घ्यायचा आहे आणि प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि 1 बाय 1 चा रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्या ठिकाणी असा इंटरफेस येईल. त्या ठिकाणी मीडियावरती जायचं आहे आणि एक आपल्याला PNG ॲड करून घ्यायचा आहे. टच करायचं आणि वरी कॉपरेशन राईट करायचं. या PNGची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. आणि या डबल PNGला टच करायचे आणि काहीतरी साईडला एक पतंगा चिन्ह असेल त्याला क्लिक करायचं आणि याला थोडंसं मोठं करून घ्यायचं, झूम करून घ्यायचं आणि बरोबर चिन्हावर क्लिक करायचं आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. याची लेंथ थोडीशी अशी खेचत न्यायची आहे आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. डबल स्टार्टिंगला यायचं आहे, ॲडोवरती जायचं आहे आणि आपल्याला एक सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. टच करायचं आणि प्लस चिन्हावर क्लिक करायचं आहे. खाली सॉन्ग ॲड झालेला आहे आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. आपलं सॉन्ग इथून नेम सुरू होते, त्याची इथपर्यंत थोडंसं अलीकरण ठेवायचं आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. डबल इथे यायचं आहे आणि मीडियावरती जायचं आहे. बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला ब्लॅक बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचा आहे आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं आहे. आणि थोडीशी लेंथ तशी पूर्ण सॉन्गवरती खेचत न्यायच्या आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं आहे. डबल स्टार्टिंगला यायचं आहे, लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं आणि आपल्याला इफेक्ट ॲड करून घ्यायचा. टच करायचं आहे आणि वरी चौकोन दिसतं त्याला क्लिक करायचं आहे आणि 2 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. वरी कोपऱ्यातून राईट करायचं आहे. थोडंसं पुढे यायचं आहे आणि डबल टच करायचं याला आणि केचच्या ऑप्शनवर जाऊन याला रिमूव्ह प्लेट करून टाकायचे आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचे. डबल याला दाबून धरायचं अशा प्रकारे आणि स्टार्टिंगला आणून टाकायचं. डबल टच करायचं त्याला आणि खाली बिल्डिंगच्या ऑप्शनवर जायचं आणि याला स्क्रीन करून टाकायचे आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचे. डबल आपल्याला इथे यायचे, प्लस चिन्हावर यायचं, लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं आहे आणि आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. टच करायचं आणि इथं चौकोन त्याला क्लिक करायचं आहे आणि 2 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि व्यवस्थित असा खाली वरी करून व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं आहे. याची लेंथ पूर्ण व्हिडिओवरती अशी खेचत न्यायची आहे आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं आहे. डबल या ठिकाणी इथंच यायचं आहे आणि लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं आहे आणि एक आपल्याला शॅडो इफेक्ट ॲड करून घ्यायचा खालून. टच करायचं आणि इथं चौकोन दिसतं त्याला क्लिक करायचं आणि याला फुल करून टाकायचे, ओके करायचं. थोडासा इफेक्ट जास्त झालेला आहे. डबल टच करायचं आहे, त्या बॉक्समध्ये जायचं आहे आणि याला ऑफ करून टाकायचं आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. डबल टच करायचं आहे आणि ते व्यवस्थित अशा प्रकारे जोडून घ्यायचं आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. याची लेंथ पूर्ण व्हिडिओवरती खेचत न्यायच्या. डबल या इथे यायचं आणि आपण जी स्टार्टिंगला PNG ॲड केली ती घ्यायच्या, लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं. आपण जी स्टार्टिंगला PNG ॲड केली ती PNG ॲड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे टच करायचं आणि इथं क्रॉपिंगच्या ऑप्शनवर जायचं, आपल्याला थोडंसं क्रॉप करून घ्यायचं आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. डबल टच करायचं, थोडंसं मोठं झूम करून घ्यायचं याला आणि इथं खाली सेट करून घ्यायचं आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. इथं लेंथ पूर्ण व्हिडिओवरती खेचत न्यायचं आहे, वरी कोपऱ्यातून राईट करायचं. डबल त्या PNGला टच करायचं, इन ॲनिमेशन जायचं आणि याला स्लाइड डाऊन ॲनिमेशन देऊन टाकायचं. याची स्पीड 3 टेमापर्यंत असं न्यायचं आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे. त्या ठिकाणी लेअरवरती जायचं, मीडियावरती जायचं, एक आपल्याला बॉर्डर ॲड करून घ्यायचा. या बॉर्डरची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. टच करायचं आणि वरी कोपऱ्यात जाऊन चौकोन दिसतं त्याला क्लिक करायचं आणि 2 नंबरचा आपण सिलेक्ट करायचं आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचं. ह्याची लेंथ पूर्ण व्हिडिओवर त्याची खेचत न्यायची आणि वरी कोपऱ्यातून राईट करायचे. डबल त्या PNGला टच करायचे आणि त्या खाली बिल्डिंगच्या ऑप्शनवर जायचं आणि स्क्रीन करून टाकायचं. वरी कोपऱ्यातून राईट करायचं आणि
या फोटोला क्लिक करायचे आपल्या आणि ओव्हरले ॲनिमेशन जायचं आहे आणि त्याला फ्लिकर करून टाकायचं आहे आणि वर कोपऱ्यात जाऊन राईट करायचं आणि जे आपला ज्या झालेला पार्ट आहे ती कट करून टाकायचा, टच करायचं, कात्रीचं जायचं आणि ट्रिम ऑफ लाईट कट करून टाकायचं, वर कोपऱ्यात जाऊन राईट करायचं. तसंच करायचं सगळ्याला, राईट कट. ह्याला बी तसंच करायचं आहे, राईट कट. आणि ह्याला तसंच करायचं, राईट कट करायचं आहे आणि वर कोपऱ्यात जाऊन राईट करायचं आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे. हवाओं के टकराने से पहाड़ में श्राप नहीं हुआ करते, फिर भी हमें तुम्हारा ये अंदाज पसंद आया. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे. त्या ठिकाणी वरी बाणावरती क्लिक करायचं आणि इथं HD 720 करायचं आणि 30 फ्रेम रेट 30 करायचं आणि याची लो हाय सगळं संपूर्ण हाय करून टाकायचं आणि एक्सपोर्ट करून घ्यायचं. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच पुढल्या इंटरेस्टिंग व नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.